Solve next example 5 plus 2x bracket raised to 2 d square y by dx square minus 6 into 5 plus 2x bracket complete dy by dx plus 8y equal to 6x. आता हे नॉन होमोजिनियस आहे, आपल्याला रिड्युसिबल टू होमोजिनियस करता येईल. हा डी वाय डी एक्स 5 प्लस 2x रेस टू 1 डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स 5 प्लस 2x इट रेस टू 2. आता पुट 5 प्लस 2x इक्वल टू व्ही आणि ह्याच्यावरून आपल्याला 2x ची व्हॅल्यू काढतात. 2x इक्वल टू व्ही मायनस 5 आणि एक्स इक्वल टू व्ही मायनस 5 अपॉन 2. आता हे जर डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स केलं 5चं 0 टू ॲज इट इज एक्सचा 1 2 इक्वल टू डी व्ही बाय डी एक्स डी व्ही बाय डी एक्स इक्वल टू 2 आणि डी वाय बाय डी एक्सची किंमत किती असते. डी वाय बाय डी एक्स आपण डी वाय बाय डी एक्सच्या ऐवजी काय घेणार आहे डी वाय बाय डी व्ही आणि डी व्ही बाय डी एक्स आणि डी व्ही बाय डी एक्सची किंमत 2 आहे म्हणजे दॅट इज द बी. डी वाय बाय डी एक्स इक्वल बी इंटू डी वाय बाय डी व्ही आणि बी इज द 2 डी वाय बाय डी एक्स इक्वल 2 इंटू डी वाय बाय डी व्ही आणि डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर काय असेल बी स्क्वेअर इंटू डी स्क्वेअर वाय बाय डी व्ही स्क्वेअर and b is the 2 square. Now equation 1 becomes this value of dy by dx d square y by dx square and 5 plus 2x equal to v. Here is the v square and 2 square into d square y by dv square minus 6 into v into dy by dv plus 8y equal to 6 into x 6 into v minus 5 upon 2. This is the v square value of d square y by dx square. This 6v value of dy dx and value of x. After simplification v square 4v square d square y by dv square minus 12v dy by dv plus 8y equal to 3 into v minus 5 that is 3v minus 15. आता इथं 4 आहे. आता काय करू डिवाइड बोथ साइड बाय 4 वी गेट व्ही स्क्वेअर डी स्क्वेअर वाय बाय डी व्ही स्क्वेअर मायनस 3v डी वाय बाय डी व्ही प्लस 2y इक्वल टू 3/4 इंटू व्ही मायनस 5. कॉल दिस इक्वेशन ॲज अ 5. दिस इज द होमोजिनियस लिनियर इक्वेशन. त्यासाठी सबस्टिट्यूशन हे व्हीमध्ये आहे म्हणून आपण व्ही इक्वल टू ई रेस टू झेड. पहिलं काय करायचं कोण एक्स इक्वल टू ई रेस टू झेड करायचं. put v equal to e raised to z means log of v equal to log of e raised to z, that is z equal to log of v. आता ही ठेवल्यानंतर इक्वेशन 5 v equal to e raised to z log v. v into dy dv is the dy and v square d square y by dv square is d into d minus 1 into y where d is the capital D is the d by dz. Now equation 5 becomes सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हची किंमत डी इंटू डी मायनस 1. फर्स्ट ऑर्डरची -3 कॉन्स्टंट आणि डी वाय प्लस 2y 3/4 इंटू व्ही मायनस 5. आता हे सिम्प्लिफाय करू डी इंटू डी मायनस 1 मायनस 3d प्लस 2 ब्रॅकेट कंप्लीट y 3/4 इक्वल टू व्ही इज द ई रेस टू झेड मायनस 5. 3/4 इंटू ई रेस टू झेड मायनस 5 डी स्क्वेअर मायनस डी मायनस 3d प्लस 2 डी स्क्वेअर मायनस 4d प्लस 2 इन ब्रॅकेट कंप्लीट y इक्वल टू y इंटू y इक्वल टू 3/4 इंटू ब्रॅकेट ई रेस टू झेड मायनस 5. आता एक्झिलरी इक्वेशन ऑफ दिस 6 इज द डी स्क्वेअर मायनस 4d प्लस 2 इक्वल टू 0. हिअर ए इज द 1 बी इज द मायनस 4 सी इक्वल टू 2. ह्याचे रूट्स काय असतील डी इक्वल टू मायनस बी मायनस मायनस 4 प्लस और मायनस अंडर स्क्वेअर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac बी इज द मायनस 4 स्क्वेअर मायनस 4 ए इज द 1 and c इज द 2 मायनस मायनस प्लस 4 प्लस और मायनस 16 मायनस 8 प्लस 4 प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ 8 अपॉन 2 4 प्लस और मायनस 8 अपॉन 2 4 प्लस और मायनस 2 रूट 2 अपॉन 2. त्यानंतर डी इक्वल टू 2 प्लस और मायनस रूट 2 येईल. रिअल रूट्स आहेत. कॉम्प्लिमेंटरी फंक्शन एक रूट काय झालं 2 प्लस रूट 2 आणि दुसरं 2 मायनस रूट 2. आता कॉम्प्लिमेंटरी फंक्शन काय असेल c1 इंटू ई रेस टू m1 2 प्लस रूट 2 इंटू झेड प्लस c2 इंटू ई रेस टू 2 मायनस रूट 2 m2 इंटू झेड. आता
C1 e raised to 2z into e raised to root 2z plus C2 e raised to 2z into e raised to minus root 2z. आता इथं C1 e raised to 2z कॉमन काढता येईल. C1 e raised to 2z कॉमन काढले की C1 e raised to root 2z and C2 e raised to minus root 2z. हे कॉम्प्लिमेंटरी फंक्शन आलं. आता पर्टिक्युलर इंटिग्रेशन काय असेल, 1 अप्लाइंग 1 डी स्क्वेअर मायनस 4d प्लस 2 ऑन 3/4 इंटू ब्रॅकेट इन ब्रॅकेट ई रेस टू झेड मायनस 5. आता हा आपण याच्यावर अप्लाय करा. हे 3/3 बाहेर घेतलं. 1 डी स्क्वेअर मायनस 4d प्लस 2 अप्लाइंग ऑन ई रेस टू झेड 1 मायनस 3/4 अप्लाइंग 1 डी स्क्वेअर मायनस 4d प्लस 2 ऑन 5. आता ई रेस टू झेड म्हणजे रिप्लेस ई रेस टू झेड, झेडचा कोइफिशियंट 1 डिप्लेस d/1 ऑफ ई रेस टू झेड अपॉन 1 स्क्वेअर मायनस 4 डीच्या ठिकाणी 1 प्लस 2 मायनस 3/4 आणि इथं ई रेस टू 0 झेड आहे म्हणजे झेडचा कोइफिशियंट 0 आहे म्हणून रिप्लेस d/0 0 मायनस 4 इंटू 0 प्लस 2 म्हणजे काय होईल 3/4 ई रेस टू झेड 1 मायनस 4 प्लस 2 मायनस 3/4 हे 0 0 1/2 5/2 and this is the 4 3 into 5 15/8 3/4 e raised to z upon 2 plus 1 3 minus 4 that is the minus 1. Thus minus 3/4 into e raised to z minus 15/8. डिनॉमिनेटर 8 केला दोघांचं तर इथं 8 झाल्यानंतर इथं 6 होईल. मायनस 6 ई रेस टू झेड मायनस 15/8 मायनस 1/8 कॉमन काढले की 6 इंटू ई रेस टू झेड मायनस 15 आणि ब्रॅकेट कंप्लीट. दिस इज द पर्टिक्युलर इंटिग्रल. कॉम्प्लिमेंटरी फंक्शन 7 ह्या फॉर्म्युल्याने मिळालं. इक्वेशन 8 gives the particular. Using 7 and 8 we get the complete solution of equation 6, that is the y equal to cf plus pi. y cf काय असेल e raised to 2z into bracket c1 e raised to root 2 into z plus c2 e raised to minus root 2 into z bracket complete plus minus 1/8 into another bracket 6 into e raised to z minus 15. आता हे झेडमध्ये पुट ई रेस टू झेड इक्वल टू व्ही. इथं काय होईल ई रेस टू 2z म्हणजे ई रेस टू झेड आणि इट रेस टू 2 आणि ई रेस टू झेडची किंमत व्ही म्हणजे व्ही स्क्वेअर. वाय इक्वल टू व्ही स्क्वेअर इंटू C1 ई रेस टू झेड म्हणजे व्ही रेस टू 2 प्लस C2 व्ही रेस टू मायनस 2 मायनस रूट 2 मायनस 1/8 6 ई रेस टू झेड 6v मायनस 15. आता हे व्हीमध्ये मिळालं पण व्ही कशासाठी वापरले आपण 5 + 2x. मग पुट व्ही इक्वल टू 5 + 2x. व्ही 5 + 2x रेस टू 2 ब्रॅकेट कंप्लीट C1 5 + 2x ब्रॅकेट कंप्लीट इट रेस टू रूट 2 प्लस C2 5 + 2x इट रेस टू मायनस स्क्वेअर रूट ऑफ 2 ब्रॅकेट कंप्लीट प्लस मायनस 8 1/8 इंटू ब्रॅकेट 6 इंटू व्ही इज द 5 + 2x ब्रॅकेट कंप्लीट मायनस 15. हे आहे तसं मायनस 1/8 30 + 12x मायनस 15 12x 30 minus 15 that is the 15. Thus minus 1/8 into bracket 12x plus 15. Thus finally we get y equal to into bracket 5 + 2x raised to 2 bracket into another bracket C1 into 5 + 2x and it raised to root 2 plus C2 into the bracket 5 + 2x bracket raised to minus root 2 bracket complete minus 3/8 into 4x plus 5 which is the solution of the given equation.